सुनबाई खय चाललंय बाय फिराक जाताय माहिती काय घातलंय तर जीन्स टॉप का काय म्हणतो का घाल जा कोणी काय उठलं तर माका येऊन सांगायचा आपण असं मस्त असं मॉडर्न राहायचा जा जीन्स टॉप घाल जा आणि काय तो थंडी हात काय तो स्कार्फ बांधतात का ना तो बांधणार हा काय झालं बाय निधलंच कि ते बाय बरं नाही तू का कंटाळलो हे बघ कंटाळलो का आपण मस्त फिरायला जायचं शॉपिंग करायची हे वागल्या हे का शॉपिंग घेऊन जा चल मुगड्यान झोडतर रे खेळाक जाशी म्हणून शिकतर हे का शॉपिंग घेऊन जा चल बाय उठ जा उठ गे गे सुने हळे हळे तू काय सांगतोय हयती कोपऱ्यातून जाता ना ती गावडून तिचं घर असा वळाच्या पहिल्याडी नुसती वाड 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 ती वाड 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 करीत राहू तुली तू काय बोलली ना तर सरळ उलट उत्तर द्यायचा आणि जास्तच बोलली तर द्यायचे काही म्हणून बात तो सही है हा कोणाक द्यायचं नाही मी असे काय झाला बाय रडते की ते बाबलो आरडलो तुका नाही बाय काय हात उचलला तुझ्यावर बाबले बाबले खत्म गुड बाय गया ओ काय ते का भाकरी बाजूक सांगताय ते का नाही ना भाकरी बाजूक बाय तुका काय येतं मका सांग चल तू डाळ भात कर जा आम्ही खातो हा आज आम्ही डाळ भात खाऊया भाकरीच आहे का रोज रोज